बाहेर पावसाचं वातावरण थंडगार असताना मग कोणाला चहा नको असेल, तसंच काहीसं माझं आज झालं. आज पण मस्त 5-10 मिनटंच पाऊस पडला, पण खूप छान थंड वातावरण झाल्यामुळे मलाही आज चहा प्यावासा वाटला. त्यामुळे मीही किचनमध्ये आले आणि मस्त आज गोरा चहा पिणार या हेतूने दूध गरम केला आणि चहा केला. नाहीतर आम्ही गोरा चहा कधी चुकून पितो, पण आता हल्ली मला गोरा चहा प्यावासा वाटतो आहे. त्यामुळे गोरा चहा बनवला आणि लोकेशला आणि मला दोघांसाठीच. त्यामुळे मी चहा बनवला आणि तोपर्यंत लोकेश खाली खेळत होता. त्याला सायकल चालवायला तो गेलेला. मग दोघांसाठी पण चहा टाकला मी आणि दोघांना चहा ओतला. त्याला हाक दिली की बाबा ये चहा घेऊया. मग तो आला चहा घ्यायला. मग चहा थोडा जास्तच झाला. मग दोघांनाही थोडं थोडं करून टुम्म भरून चहा घेतला. मी माझा चहा घेतला, लोकेशने आपला चहा घेतला. त्याला तर एक स्टीलचा पेलाच आवडतो, त्याला कप नकोच असतो, कधीच कप नको असतो. आणि तो मस्त जमिनीवर बसून व्यवस्थित पेल्यातला चहा बशीत ओतून आरामात पिणार, असं त्याची चहा प्यायची सवय आहे. आणि त्याला चहा हा पेल्यातूनच लागतो. माझंही मन झालं आज गॅलरीत मस्त थंड वातावरणात जाऊन गरमागरम चहा प्यावासा वाटला, म्हणून गॅलरीत गेले आणि चहा पीत होते. तोपर्यंत लक्षात आलं माझ्या की अरे मी सकाळी आज काही झाडांना पाणी पाहिजे होतं, ते मी सकाळी घातलं नाही. त्यामुळे लगेच चहा पिऊन झाल्या मी लगेच बालदी आणली आणि काही झाडांना जे पाणी पाहिजे होतं ते म्हटलं घालूया. आणि झाडांना पाणी घालताना लक्षात आलं की अरे आज माझ्या जास्वंदीच्या झाडाला खूप मस्त अशी कळी आली आहे आणि ती उद्या देवाला घालायला भेटेल. या विचाराने माझं मन खरंच खूप सुखावलं. कारण इथे क्वचितच फुलं भेटतात. कधी चुकून एखादं फूल फुललं की मन खूप हॅपी होतं की आज देवाऱ्यातल्या देवाला एक फूल भेटेल. आणि तसंच दुसऱ्या कुंडीतही कुंडी फुटलेली भलेही आहे, पण त्या कुंडीत मी 4 झाडं लावली, छोटीशीच, हल्लीच लावलेली, महिना नाही झाला काय. पण त्यातल्या एका झाडाला खूप छान असं फूल आलं. एवढंसं झाड आणि त्याला छोटंसं फूल, हे बघून पण खूप मस्त आनंद झाला. ती कुंडी जरी फुटलेली असेल तरी पण ते फूल बघून खूप मन तृप्त झालं. तशीच मग हॅपीनेसने मी किचनमध्ये आले आणि सकाळी लोकेशसाठी भोपळ्याच्या बिया काढून ठेवलेल्या, भोपळ्याची भाजी केली आणि बिया ठेवल्या. त्या आता सोलून द्यायच्या होत्या, त्या आता मी त्याला सोलून देते. बाय.